हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल वरती, जो की आहे मराठी जोडी इन जपान. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी बनवला आहे, कारण माझे फ्रेंड्स, रिलेटिव्स आणि खूप सारे लोक मला विचारत होते की यार तुम्ही राहता जपानला, बट कसं काय मॅनेज करता तुम्ही तिकडं खाण्याचं पिण्याचं, कारण तिकडे भाज्या नाहीत मिळत, जास्त तर नॉनव्हेज, असं खूप लोकांना प्रश्न पडलेला होता. त्यामुळे फायनली मी आज एक रेसिपी घेऊन आली तुमच्यासाठी. ती आहे आपल्या सर्वांची फेवरेट पाव भाजी. सो गाईज, माझ्याकडे फक्त एवढ्याच भाज्या आज अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्येच आपण जुगाड करून पावभाजी करूया. मटार नाही आहेत माझ्याकडे, कारण इथले मटार घेणं म्हणजे मला इथलं कर्ज पण घ्यावं लागेल. स्किप करूया आपण, आणि सगळ्या भाज्या आपण करूयात रफली चॉप. फक्त कांदा आणि शिमला मिर्च आपण फाईनली चॉप करून घेणार आहोत, आणि 2 टोमॅटोची प्युरी करायची. आता या सगळ्या रफली चॉप केलेल्या भाज्या ट्रान्सफर करायच्यात कुकरमध्ये. त्याच्यामध्ये 7 ते 8 कप पाणी टाकून घेऊ आणि थोडंसं मीठ. आता आपण कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे नंतर भाज्या मॅश करायची जास्त गरज नाही पडणार. त्यानंतर हा कुकर आपण साईडला ठेवून टाकायचा थंड होण्यासाठी, आणि एका पॉटमध्ये कांदा, शिमला मिर्च आणि अगदी थोडंसं हेल्दी अमाऊंट मध्ये ऑइल त्याच्यामध्ये टाकायचं आणि स्वादे करून घ्यायचं, जोपर्यंत आपला कांदा थोडासा ट्रान्सपरंट नाही दिसत. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मीठ आणि टोमॅटो प्युरे, आणि स्क्रीनवरती मी तुम्हाला जे दाखवले होते मसाले ते सगळे टाकून द्यायचे. गरम मसाला नाही, पण मॅगी मसाला, पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिर्च, असे जेवढे पण काही तुमच्या घरात असतील मसाले, जे पण माझ्या घरात होते माझ्याकडे अवेलेबल, मी सगळे टाकून दिले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण ते थोडंसं मिश्रण मिक्स करून वाफलायला ठेवूया. तोपर्यंत आपला कुकर झाला आहे थंड, आणि आपण ते मिक्स करून घेऊया, मस्त एकजीव करून घेऊया ते मिश्रण, आणि ते उलटून देऊया आपल्या पॅन मध्ये, ज्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या जे मसाले मिक्स करून ठेवले होते. आणि त्यानंतर आपण थोडंसं ती शिमर झालं आपलं, थोडंसं बॉईल व्हायला लागलं की त्याच्यामध्ये टाकून द्यायची साखर, म्हणजे आपले एनहान्स होणार फ्लेवर्स, आणि मग आपली रेडी आहे पाव भाजी. आणि आता आपल्या नवऱ्याला ती पावभाजी खायला द्या. ऑफकोर्स तुम्ही स्वतः पहिलं ट्राय नाही करायचं, अगोदर नवऱ्याला द्यायचं. यू नो ही इज आवर गिनी पिग. मस्त लिंबू टाकून, त्याच्यावरती कोथिंबीर टाकून, आणि आमच्याकडे ऑफकोर्स पाव नाही मिळत, त्याच्यामुळे ब्रेडवरच काम चालवावं लागतं. जेव्हा तो म्हणतो जब्बर, तेव्हाच आपण खायची. ओके, तर तुम्हाला जर आवडली असेल माझ्या पावभाजीची रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.